वक्त बदला, सोच बदली, लेकिन वक्त के साथ एक चीज नहीं बदली, वो है एक अटूट विश्वास खूबसूरती का, एक अनमोल रिश्ता खूबसूरती का। रतनलाल सी बाबनाथ ज्वेलर्स, जहां विश्वास ही परंपरा है। शुक्रवार दिनांक 8 मार्च जागतिक महिला दिन। सर्वत्र महिला दिन साजरा होत असताना महिला खरोखर रात्री सुद्धा सुरक्षित आहेत का, हा प्रश्न महिलांसमोर उभा राहतो। या संदर्भात महिलांना निर्भीडपणे रात्री फिरता यावे, सुरक्षितपणे फिरता यावे, महिलांची अस्मिता जागृत व्हावी या उद्देशाने भूमाता ब्रिगेड, भूमाता फाउंडेशन आणि जळगाव जिल्हा महिला असोसिएशनच्या वतीने भूमाता ब्रिगेडच्या संस्थापक अध्यक्ष तृप्ती देसाई यांच्या पुढाकारातून महिला रात्र ही भव्य रॅली रात्री 12 वाजता काढण्यात आली। यामध्ये जळगावच्या महापौर सीमा भोळे आणि त्यांच्यासह अनेक महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या। महाराष्ट्रात आजही काही ठिकाणी महिला सुरक्षित नाहीत। रात्री बेरात्री बाहेर गेलेली महिला सुरक्षित परत येईलच याची शाश्वती नाही, त्यामुळे महिलांनी निर्भीड होऊन रस्त्यावर उतरावं। कोणी त्रास देत असेल तर त्याला आपली जागा दाखवून द्यावी, या उद्देशाने खान्देशातील जळगाव येथे ही रॅली काढण्यात आल्याचं तृप्ती देसाई यांनी यावेळी सांगितलं। जागतिक महिला दिनानिमित्त अनेक कार्यक्रम होतात, महिलांना पुरस्कार दिले जातात, परंतु पुन्हा एकदा 7 च्या आत घरात महिलांना पोहोचावं लागतं। आणि अजूनही आपण महाराष्ट्रामध्ये बघितलं असेल की कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न सध्या ऐरणीवर आहे, महिलांवर अत्याचार होत आहेत आणि मग महिला सुरक्षित आहेत, आम्ही रात्री सुद्धा निर्भयपणे फिरू शकतो, आम्ही आता रडणार नाही तर लढण्यासाठी सज्ज आहोत, अशा पद्धतीचा संदेश जो आहे तो या रॅलीच्या माध्यमातून आपण देतोय। त्यामुळे रॅली महिला सुरक्षिततेची ही जी आहे ती आम्ही खान्देशात आयोजित केलेली आहे। आणि याचं कारण हे की मागच्या वर्षी आम्ही मराठवाड्यात आयोजित केली होती, मराठवाडा, खान्देश, विदर्भ इकडे अजूनही महिलांना दुय्यम स्थान दिलं जातं, रात्री सुद्धा 7 नंतर महिला घाबरून ज्या आहेत त्या बाहेर जात नाहीत, त्यामुळे आणि याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पुरुषही सहभागी होतात। स्त्री पुरुष समानतेचा संदेश आणि महिला सबलीकरणाचा संदेश या रॅलीच्या माध्यमातून आम्ही देतो। शहरात अनेक ठिकाणी ही रॅली फिरली, त्यानंतर रिंग रोड परिसरामध्ये सुरक्षिततेची शपथ घेऊन या उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या 5 महिला आणि 5 पुरुष यांचा सन्मान करण्यात आला। रिंग रोड ते भव्य कार्यक्रमानंतर मध्यरात्री रॅलीचा समारोप करण्यात आला। जळगावहून धर्मेंद्र सोबत नीता, इंडिया अपटक न्यूज, मराठी।